ऑस्ट्रेलिया बाहेर सापडलेली स्फोटक, मनसुख हिरेन हत्या प्रकरण आणि त्यानंतर मुंबईचे माजी पोलीस आयुक्त परमबीर सिंह यांनी केलेल्या आरोपांमध्ये नाव आल्यानंतर मुंबईचे बडतर्फ पोलीस अधिकारी सचिन वाजे यांची NIA कडून कसून चौकशी केली जात आहे। मात्र गेल्या 90 दिवसांमध्ये NIA सचिन वाजे यांच्या विरुद्ध चार्जशीटच दाखल केली नाही। या मुद्द्याचा आधार घेऊन आता सचिन वाजे यांनी न्यायालयात जामिनीसाठी याचिका दाखल केली आहे। NIA विशेष न्यायालयाकडे सचिन वाजे यांनी जामिनीसाठी याचिका दाखल केली असून त्यावर न्यायालयाने अद्याप निर्णय घेतलेला नाही। अटकेनंतर सचिन वाजे यांची तळोजा कारागृहात रवानगी करण्यात आली आहे। गेल्या काही दिवसांपासून सचिन वाजे यांची NIA कडून चौकशी सुरू आहे। त्या पाठोपाठ नुकतीच NIA ED देखील सचिन वाजे यांच्या चौकशीची परवानगी देण्यात आली आहे। उच्च न्यायालयाच्या आदेशानंतर देशमुख यांच्यावरील आरोपांची CBI प्राथमिक चौकशी केली। त्यानंतर देशमुख यांच्यावर भ्रष्टाचाराप्रकरणी गुन्हा दाखल केला। मुंबईचे माजी पोलीस आयुक्त परमबीर सिंह यांनी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना पत्र लिहून देशमुखांवर भ्रष्टाचाराचे आरोप केले होते। देशमुख यांनी वाजे आणि अन्य 2 पोलिसांना बंगल्यावर बोलावले होते। तसेच त्यांना मुंबईतील हॉटेल व्यावसायिक व बार मालकांकडून 100 कोटी रुपये गोळा करण्यास सांगितले होते। या आरोपांच्या पार्श्वभूमीवर ED कडूनही देशमुखांवरील आर्थिक गैरव्यवहाराच्या आरोपांची चौकशी करण्यात येत आहे।